अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. ऐसे ऐकता कानिपानाथ, परम क्षोभला स्वचित्ता खचितार्थ. जैसा पावक आज सिंचितार्थ, कवळू पाहे ब्रह्मांडा. मने हो हो जाणतो तुते, आणि तुझिया गुरु सहित. बहु साधनी प्रतापवंत, नरका माझी पचतसे. माचे मनविती योगी जन, कर्म आचरती नरक पतन. सकळ स्त्री राष्ट्र वेष्टुन, भोग भोगी पापाचा. जितेंद्रियत्व दावावे जनी, असोनी भोग चिंती मनी. तया भोग वश करुणी, मेनी कानात होऊनी ठेला. तरी ठाऊक गुरु तुझा, किती बोलसी प्राज्ञी ओजा. ब्रह्मया ते करुणी हीनतेच्या, ढिसाळ गोष्टी करीतोसी. प्रथम गुरु तुझा काबाडी, तुझी दैन्या कोण फेडी. आता सोडणी सकळ प्रौढी, मार्गा लागी क्रमिका. ऐसे वचन खडतर बोलणे, गोरक्षका ते होता श्रवण. मग म्हणे बोलसी आपण, चावटपणी हे भ्रष्टा. तुझा गुरु जालिंदरनाथ, प्रतापहीन दीन बहुत. 10 वर्ष आजपर्यंत, नरकी नित्य पचतसे. परी त्या सामर्थ्य नाही झाले, की आपण येथून जावे पहिले. नृप सर्प दर्पे वेष्टिले, शक्तिहीन झालासे. हेला पट्टणी गौड बंगाल देशी, वस्ताद मिळाला आहे त्यासी. धन्य गोपीचंद प्रताप रासी, लीध गर्तित पचतसे. तैसा नोहे गुरु माझा, हालविल सकळ ब्रह्मांड चोजा. शंकराचे अस्त्र ओजा, कर कमळी मिरवतसे. अष्टभैरव महादारुण, अजिंक्य देवा दानवात कारण. त्याशी बळे करुणी कंदन, शरणागत आणिले. पाहे केवळा मारुत सुत, जेने विजयी केला रघुनाथ. तया मस्तकी देऊनी पर्वत, उभा केला स्तंभापरी. वीरभद्र प्रताप तरणी, देव दानवा अजिंक्य करणी. तयाचा प्राण कंठी आणुनी, शरणागत तो केला. 12 कळी तीव्र आदित्य, तयाचा उलथोनी पाडिला रथ. सकळ देव शरणागत, होऊन लोटले पायाशी. तरी प्रतापी गुरु ऐसा, भक्त सोडवित नरक क्लेशा. तयाच्या वरद कृपे ऐसा, आत्ताची पाहे हे भ्रष्टा. मग घेऊनी भस्मची मुठी, मंत्र प्रयोग बोले ओठी. संजीवनी ते पियुष वाटी, सकळ फळाते मिरविली. ऐसी सकळ प्रयोगी फळे संपूर्ण, जैशी तैसी ठेली होऊन. ते कानिपानात पाहून, मने शंकित पै झाला.
योजुनी सवे मुख ओठी विस्मय करीत आपुले पोटी म्हणे धन्य हा प्रताप जेठी जगा माझी मिरवला सकळ टाकुनी विरुद्ध भाषण धावुनी दिदले आलिंगन म्हणे धन्य तू एक निपुण गुरुपुत्रता मिरविशी परी ऐशा बोलता विरुद्ध बोला माते सर्वज्ञ लाभ झाला शोधित फिरलो जालिंदरला ठाव लादला तुझ पाशी यावरी गोरक्ष बोले वचन हे बोलिलासी अति अप्रमाण माझा लाभ तुझ कारण तुझा लाभ मज झाला ते बोल नव्हे कदा वाईट दाविते झाले मार्ग चोखट गुप्त गुरुचे उघडून कपाट मार्ग दिवटा पैकेला तरी आता उत्तम झाले दृष्टी पाहू गुरु पाऊले ऐसे वधुनी प्रीती न मिले एकमेका ते वेळा या उपरी गौरनंदन स्पर्शास्त्रमुखी जलपुन वृक्षा देती फळे नेऊन जेतील तेत जडियली पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय नवनाथ महाराज की जय श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ